मित्रांनो, प्रत्येक वेळेस आपल्याला उचकी लागते तेव्हा आपली कोणीतरी आठवण काढलेली असते असं नसतं. परवा दिवशी रात्री 11:30 वाजता एका मित्राचा कॉल आला, की मला प्रचंड उचकी लागते, उचकी थांबत नाही, काहीतरी मला घरगुती उपाय सुचव. मी त्याला एक उपाय सांगितला. बिसलरीच्या बॉटलचं टोपण घ्यायचं, तेवढंच पाणी घ्यायचं, त्यात एक 2 चिमूट सैंधव मीठ किंवा साधं मीठ टाकायचं, ते विरघळवायचं. दोन्ही नाकपुडीमध्ये एक थेंब ते पाणी सोड. तर त्याचा मला दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटाला कॉल आला, की एवढ्या प्रचंड वेगाने येणारी उचकी त्याची 2-3 मिनिटात थांबली. तर आपणालाही कुणाला जर उचकीचा त्रास होत असेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा.